12 IT जॉब सांगणार आहे. सध्या खूप डिमांड आहे IT मध्ये या जॉब्सची. त्या कोणत्या स्किल्स आहेत जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वात पहिली जी आहे तर ती मोबाईल डेव्हलपर. मोबाईल डेव्हलपर काय आहे म्हणजे काय, मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन वगैरे वगैरेच्या गोष्टी असतात त्या तुम्ही शिकायला पाहिजेत. मोबाईल डेव्हलपरचे जे कोर्सेस आहेत, कोडिंग वगैरे वॉटेवर, ज्याबद्दल तुम्ही क्लासेस करू शकता किंवा ऑफलाईन ऑनलाईन क्लासेस तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर फ्रंट एंड डेव्हलपर. फ्रंट एंड डेव्हलपरमध्ये खूप सारा स्कोप आहे, त्याची गरज खूप आहे IT मध्ये. त्याच्याच नंतर डेव्ह स्पेशलिस्ट ही एक लँग्वेज आहे, ही लँग्वेज तुम्ही शिकायला पाहिजे. त्याच्यानंतर प्रेझेंटेशन टेस्टर. प्रेझेंटेशन जे आपण इंडस्ट्रीमध्ये जे मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीमध्ये प्रेझेंटेशन बनवतो त्याचे टेस्टर्स जे असतात ते, त्याच्यामध्ये खूप सारा स्कोप आहे. त्याचनंतर डाटाबेस डेव्हलपर. डाटा कसा कलेक्ट करायचा आहे किंवा डाटाबेस कसा आणायचा आहे हे शिका. डाटाबेस डेव्हलपरचं काम जे आहे तर ते तुम्हाला त्या कोर्समध्ये शिकायला मिळेल. ते तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता ऑफलाईन ऑनलाईन. ठीक आहे. त्याच्यानंतर डाटा सायंटिस्ट. मित्रांनो, याला ना खरंच खूप पैसा आहे याच्यामध्ये, कारण की डाटा सायंटिस्ट म्हणजे एक ITचं एक हार्ड झालं आहे आता, की डाटा सायंटिस्टला खूप सारा स्कोप आहे IT मध्ये. त्याच्यानंतर ब्लॉकचेन स्पेशलिस्ट तुम्ही बनवू शकता. त्याच्यानंतर बॅकएंड डेव्हलपर. जे फ्रंट एंडचं काम करतोय तो वेगळा असतो आणि बॅकएंडचं जो काम करतो तो वेगळा असतो. फ्रंट एंड डेव्हलपर वेगळा, बॅकएंड डेव्हलपर वेगळा. बॅकएंड म्हणजे कोडिंग वगैरे तुम्ही शिकू शकता. त्याच्यानंतर फुल स्टॅक डेव्हलपर. या ज्या गोष्टी आहेत ना मित्रांनो, या काळजीपूर्वक बघा. एक स्किलमध्ये मास्टर बना आणि IT मध्ये जॉब मिळवा. सो मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा आणि याच्यामधनं 1% फक्त 1% जरी तुम्हाला हेल्प झाली असेल या 2 मिनिटामध्ये तरी व्हिडिओ लाईक करा. चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करून जा. थँक्यू सो मच गाईज. थँक्स फॉर वॉचिंग. थँक्यू.